दिवाळी आपल्या जगण्याच्या रहाटगाडग्यातले काही प्रसन्न मंगल आनंदाचे दिवस. वर्षभर या आनंदी दिवसांची आपण वाट पाहत राहतो. तसं तर आपल्याकडं म्हणजे आपल्या संस्कृतीमध्ये एकामागून एक सणांची रेलचेल आहे, त्यामुळं आनंदाचा भरभराटीचा टप्पा आपल्या संस्कृतीमध्ये आहे. मात्र दिवाळीला एक स्पेशल अशी झालर आहे. आकाशकंदिलाच्या त्या जशा तेजोमय अशा वेगवेगळ्या रंगाच्या प्रकाशानं जग भरून जातं, आपलं अंगण भरून जातं, तसंच दिवाळीच्या या 5-6 दिवसांमध्ये आपलं जगणंही प्रकाशमान होतं. त्या दारोदारात लागलेल्या पणत्या जशा तेवत राहतात, तसं आपलं जगणं काहीसं प्रसन्नतेनं मांगल्यानं तेवत राहतं. अतिशय आत्मीयतेनं आपण या दिवाळीच्या दिवसांची वाट बघत असतो. मला आठवते लहानपणी शालेय अर्थात लहानपणीच्याच दिवाळीला जरा जास्त आनंद होता असं या वयामध्ये वाटतं. एकतर जबाबदारीचं ओझं कुठलं अंगावरती नव्हतं, आईवडिलांच्या घरच्यांच्या जीवावरती ही दिवाळी साजरी व्हायची. त्यांना काय कष्ट पडतात, त्यांना ते सगळं जमवण्यासाठी किंवा तो सगळा खटाटोप दिवाळीचा आनंद जमवून आणण्यासाठी त्यांची जी धावपळ होते, पैशाची वगैरे तारंबळ उडते, हे कशाशीच आपल्याला देणं घेणं नसायचं. आणि मग आपला फक्त त्या आनंदाकडं लक्ष असायचा जो आयता आपल्यापुढे येतो आहे. फराळ असेल, फराळाचे पदार्थ असतील, दिवाळी अंक असतील, फटाकडे असतील, नवीन कपडे असतील, दिवाळीचे हे सर्व घटक आपल्यापर्यंत आयतेपणानं येऊन पोचायचे. आणि फक्त त्या घटकांचा आनंद घेणं एवढंच आपल्यापुढं असायचं. त्यामुळं कदाचित त्यामुळंच असेल की ती दिवाळी जास्त रोमहर्षक, जास्त प्रसन्न, जास्त आनंददायक वाटायची, मनाला भिडणारी वाटायची. आता मात्र कदाचित जबाबदाऱ्यांचं जे ओझं आहे, जबाबदाऱ्यांसाठीची जी धावपळ आहे, त्यामुळं त्यातले आनंदाचे क्षण तितकेसे स्पर्शून मनाला जात नाहीत, किंवा त्यांचा तो जो आनंदाचा टप्पा आहे, आनंदाची जी ती अनुभूती आहे, ती खोलवर आपल्यामध्ये रुजत नाही. लहानपणी मात्र दिवाळी ही अगदी म्हणजे महिनाभर आधीपासूनच मनामध्ये उसळ्या घ्यायला सुरुवात व्हायची. शाळेमध्ये सुद्धा याविषयीच्या गप्पा टप्पा सुरू व्हायच्या. कदाचित या टप्प्यामध्येच सहामाईचे पेपर यायचे. सहामाईचे ते पेपर्स त्या एका उत्साहाच्या भरामध्येच सोडवले जायचे की यानंतर दिवाळीच्या सुट्ट्या मिळणार आहेत आणि दिवाळीचा तो प्रसन्न असा टप्पा, आनंदाचा टप्पा आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. त्यामुळं हे सहामाईचे परीक्षा अतिशय उत्साहामध्ये आनंदामध्ये देऊन कदाचित या सहामाईच्या परीक्षेच्या दिवसांमध्येच दिवाळीची आमच्या लहान मुलांच्या सुरुवात व्हायची. म्हणजे किमान वर्गामध्ये टिकल्या तरी वाजवल्या जायच्याच. काही जी चांगल्यापैकी मनानं मानसिकता तयार असलेली मुलं, डॅशिंग मुलं, ही वर्गामध्ये टिकल्या तरी घेऊन यायचीच. आणि मग कुठंतरी त्या टिकल्या दगडावर आपटून, दगडांनी आपटून वगैरे फोडल्या जायच्या. काही जणं सोबत कदाचित दप्तरामध्ये छोटंसं दिवाळीचं ते टिकल्यांचं पिस्तूल घेऊन यायचे, किंवा मग आपटबार असायची, छोटीशी एक पट्टी असायची, त्यावर टिकली ठेवून दुसरी पट्टी त्याच्यावरती आपटायची. काही अति डेअरिंगबाज मुलं चक्क नखामध्ये किंवा बोटामध्ये पकडून टिकली उडवायचे. ह्या सगळ्या गोष्टींचं अप्रूप त्या वयामध्ये प्रचंड असायचं. आणि खऱ्या अर्थानं इथूनच दिवाळी सुरू व्हायची. एक प्रकारचा तो टिकल्यांचा जो वास सुटायचा, नाकामध्ये शिरायचा, आणि दिवाळीची ती ओळखीची चाहूल जी या आदल्या दिवाळीला अनुभवलेली होती, दिवाळीचा तो टिकल्यांचा वास असेल, फटाक्यांचा वास असेल, तो इथून मनामध्ये घर करायला सुरुवात व्हायची. आणि नंतर मग ते हळूहळू दिवाळीच्या दिशेनं सगळं घेऊन जायचं. सुट्ट्या लागल्यानंतर मग महत्त्वाचं काम असायचं, ते म्हणजे किल्ला बनवणं. सगळ्यात महत्त्वाचा टप्पा दिवाळीचा, लहान मुलांसाठीचा, आनंदाचा, म्हणजे किल्ला. मग त्यासाठी मावळे बनवणं, अर्थात हे मावळे बनवणं वगैरे वर्गामध्येच सुरू व्हायचं. अजून सुट्ट्या लागल्या नाही तोपर्यंतच आम्ही वहीमध्ये मावळे काढायचो आणि त्यातल्या त्यात ज्याचं ड्रॉईंग चांगलं आहे
त्यातल्या त्यात जो चांगल्या रीतीने चित्र काढतो तो मावळे वहीमध्ये काढून मग त्याच्यापुढं वह्या देणं किंवा कोरे कागद देणं, आपले रंग देणं आणि त्याच्याकडून मावळे काढून घेणं. बऱ्याच वेळा म्हणजे माझं ड्रॉइंग चित्रकला चांगली असल्यामुळं हे काम माझ्याकडंच असायचं आणि मग मुलांच्या वहीमध्ये मावळे काढून देणं, मग नंतर ते कापून व्यवस्थित छापडीवर चिटकवणं वगैरे कामं ती मुलं स्वतः करायची, मात्र रेखाटन करून देणं, त्यात रंग भरून देणं हे मावळे बनवण्याचं काम माझ्याकडं असायचं. कधी कधी किल्ल्याच्या भिंती छापडीवरती रेखाटून देणं, त्या रंगवून देणं, दगडमाती वगैरे त्याच्यावरती आराखडे करून देणं, किल्ल्याचे दरवाजे वगैरे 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 गोष्टी या मलाच करावं लागायच्या. अशा रीतीनं मग आमच्या मुलांची ही किल्ला बनवण्याची धावपळ सुरू व्हायची. प्रत्यक्ष सुट्ट्या लागण्यानंतर जिथं किल्ला बनवायचा आहे त्या जागी, म्हणजे आमच्या घराला छान असं अंगण होतं आणि त्या अंगणामध्ये मातीचं असं बगीचा असल्यासारखा एक टप्पा होता. त्या टप्प्यामध्ये मी त्या मातीमध्येच बरंचसं, तिथं झाडं होती, कुंड्या होत्या छानपैकी, त्यामुळे तो परिसर असा छान झाडांनी वेढल्यासारखा वाटायचा. त्यातच मी माझी किल्ल्याची मांडणी करायचो, मी तयार केलेले ते मावळे उभे करायचो आणि त्यावेळी आत्तासारखे मातीचे मावळे मिळत नव्हते किंवा मातीचा किल्लाही आमच्या भागामध्ये तरी मिळत नव्हता. पुणे मुंबईसारख्या भागामध्ये कदाचित तो आयता किल्ला मिळत असेल, आता मात्र सगळीकडे असतो, अगदी खेड्यापेड्यातसुद्धा विक्रीसाठी ठेवलेला असतो आणि मुलं आयतच ते मावळे ते किल्ले आणतात. त्यामुळं हातानं किल्ला बनवणं, छापडीचा वगैरे रंगवणं किंवा मावळे बनवून रंगवणं कापणं हे उपद्व्याप आता बरेचसे कमी झालेले. त्याचप्रमाणे मग घरोघरी दिवाळीच्या फराळाची सुरुवात झालेली असायची, तो एक वेगळा फराळाचा वास सर्वत्र दरवळत असायचा. म्हणजे प्रत्येक घरातून, अगदी श्रीमंताचं घर असो किंवा गरिबाचं घर असो, दिवाळीचा फराळ हा आपापल्या कुवतीनुसार बनवला जायचाच. दिवाळीचा आणखीन एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे दिवाळी अंक. ज्यांच्याकडं वाचनाची रसिकता होती त्या घरी दोन चार तरी दिवाळी अंक घेतले जायचे, ज्यांना हेही परवडायचं नाही ते मग कदाचित महिना दोन महिन्याची ती मासिक वर्गणी भरून. जाधव बुक स्टॉल एक आमच्याकडं होतं पंढरपूरला स्टेशन रोडला, आता जी चप्पल लाईन म्हणतो किंवा मोबाईल लाईन म्हणतो त्या ठिकाणी जाधव यांचं असलेलं दुकान मला आठवत आहे. त्या दुकानामध्ये दोन महिन्याची एकदम वर्गणी 20 रुपये वगैरे फार कमी दर होते, पण तेव्हा ते जास्त वाटायचे आणि तेवढ्यामध्ये 50 रुपये असतील जास्तीत जास्त, 2 महिने दिवाळी अंक वाचायला मिळायचे. त्याच्याबरोबर काही दिवाळी अंक परत करण्याच्या अटी असायच्या, त्या अटीवर पण सगळे दिवाळी अंक वाचायला मिळत आहेत म्हणून तेही परवडायचं. किमान अर्थात 2 महिन्यामध्ये सगळे दिवाळी अंक वाचून व्हायचे नाहीत, पण अगदी काही मोजके तरी महत्त्वाचे दिवाळी अंक, खास करून आवाजसारख्या दिवाळी अंकाला तेव्हा खूपच मागणी असायची, त्यामुळं तो लवकर मिळायचाच नाही. जवळजवळ नवीपेठ परिसरामध्ये आकाशदिव्याची वगैरे दुकानं, फटाक्यांचे स्टॉल लागलेले असायचे. मग लहान मुलं आम्ही त्याच्यामध्ये काय काय फटाके आलेत त्याची खोकीच बघून आमचा जीव इतका भरून यायचा. मला आठवते की त्या वयामध्ये आमच्या हेमामालिनी प्रचंड प्रसिद्ध होत्या आणि त्यामुळं जवळजवळ प्रत्येक फटाक्याच्या बॉक्सवर हेमामालिनीचं चित्र असायचंच, सौंदर्याचा अटंबॉम आणि आतमध्ये दिवाळीचा अटंबॉम असं ते मिश्रण असायचं. आकाशदिव्यांची दुकानं, त्यातले आकाशदिवे बघणं, त्यातला कुठला आपल्या घरी यंदा न्यायचा हे घरच्यांशी बोलून घेणं वगैरे या दरम्यान चालायचं. म्हणजे हे सगळं मी प्रत्यक्ष दिवाळी सुरू होण्याच्या आधीचं वर्णन करतो आहे. नवीपेठ आमची अशी सुंदर रीतीनं भरलेली असायची. टिकल्यांच्या बंदुका हे खूप आकर्षणाचा भाग असायचा. त्यातल्या त्यात लांब नळीची म्हणजे मोठी बंदूक मला खूप आवडायची, पण शेवटपर्यंत मला वाटते माझ्या घरच्यांनी मला ती घेऊन दिली नाही. बारक्या पिस्तुला मात्र माझ्याकडे भरपूर असायची, म्हणजे दरवर्षी एखादी बंदूक घेतलीच जायची नवीन आणि त्यामुळं आधीच्या बंदुका आणि त्या मिळून साठलेल्या बंदुकांचा ढीग घरात दिसायचाच. याचबरोबर दिवाळीसाठी नवीन कपडे शिवणं, तेव्हा रेडीमेडची पद्धत नव्हती, ही फार नंतर सुरू झाली असं मला वाटतं, पण माझ्या लहानपणी आयते कपडे आम्ही नव्हतोच वापरत. त्यासाठी जाऊन मग दोशी किंवा आणखीन कुठल्या प्रसिद्ध दुकानातून कापड आणणं, छानपैकी शर्ट पीस, पॅन्ट पीस, आणि मग ते टेलरकडं, शिंपीदारांकडं शिवायला देणं आणि आपल्या मापाचे कपडे शिवून दिवाळीच्या आधी ते घेणं हा खूप महत्त्वाचा टप्पा असायचा. आमचे मुकुंददादा कदम, म्हणजे मुकुंद मामा,
सध्या मी त्यांच्या घराच्या जवळच राहायला आलो आहे, आजही ते मला भेटतात. त्यांच्याकडंच माझे सर्व कपडे, म्हणजे असं सांगितलं जातं की मी जन्माला आल्यानंतरचा पहिला झबला त्यांनी शिवला. तर या मुकुंददादांकडं ते आणलेलं कापड, शक्यतो दोषींकडूनच हे कापड तांबड्या मारुतीजवळून आणलं जायचं, आणि मग ते छानपैकी साधारण दोन तरी शर्ट आणि दोन पॅन्टी ह्या लहानपणी व्हायच्याच, किंवा चड्ड्या, नरक चतुर्दशी दिवशी एक आणि पाडव्या दिवशी एक, असं ते दोन ड्रेसचं कापड असायचं. मुकुंददादा घरी यायचे आणि मग ती मापं वगैरे छानपैकी घेतल्यानंतर मग मी माझ्या पद्धतीनं त्यांना ती कसं असावं ड्रेस वगैरे सांगायचो, आणि मुकुंददादा त्याप्रमाणे शिवल्यानंतर दिवाळीच्या आधी दोन तीन दिवस ते आणून घरी द्यायचे. त्या कपड्याचाही एक प्रकारचा छान असा सुंदर सुगंध जो दिवाळीचा आनंद द्विगुणित करायचा. अशा रीतीनं दिवाळीच्या आधीची ही सगळी लगबग, म्हणजे वेगवेगळ्या घटकांची सुरू व्हायची, आणि प्रत्यक्ष दिवाळी त्यानंतर मग सुरू व्हायची. अर्थात त्याबद्दलसुद्धा मी नंतर बोलणार आहे, प्रत्येक घटकांबद्दलसुद्धा सविस्तर बोलणार आहे, पण तोपर्यंत रामराम.